नमस्कार, सिंपल लाईफमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक पेंटिंग दाखवणार आहे जी माझ्या मुलांनी केली आहे। बेसिकली त्याला टेप पेंटिंग म्हणतात। त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक कॅनव्हास बोर्ड, तुम्ही कोणत्याही प्रकारचा आणि कोणत्याही साइजचा बोर्ड घेऊ शकता, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता। पाणी, पेंटिंग ब्रश, टेप आणि काही पेन्स। मी इथे ॲक्रेलिक पेन यूज केले आहेत। टेप ही तुम्हाला कॅनव्हास बोर्डवरती कोणत्याही पॅटर्न नाहीतर शेप तुम्हाला जो आवडेल त्या प्रकाराने तुम्ही स्टिक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे कलर करायचे आहे त्याच्यावरती। तर जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता माझी मुलं कलर करतायत यात। तुमच्या आवडीचे कलर्स आणि पॅटर्न तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि मुलं हे छानपैकी एन्जॉय करतात आहे, कलर्स एक्सप्लोर करतात। आणि यात आता कलर्स सगळे फिल करून झालेले आहेत। आपल्याला 1 तास तरी हे पेंटिंग ड्राय करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण याच्यावरचे जे काही टेप्स आपण स्टिक केलेले आहेत ते आपण काढायचे आहेत। एक तास ही पेंटिंग ड्राय झाल्यानंतर आता मी याच्यावरचे टेप्स मी काढते। तर जसं तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी हळूच ही टेप्स सगळ्या काढून घेते या पेंटिंगवरून। आणि खरोखरच ही पेंटिंग फारच सुंदर झालेली आहे। तर तुम्हा सर्वांना हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा। पुन्हा भेटते मी तुम्हाला लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय।